हाय फ्रेंड्स, वेलकम टू माय घरकुल। उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये गावी जाण्यात आलो तर हे आमच्या अंगणातलं सोनचाफ्याचं झाड। तर आता ह्या सोनचाफ्याच्या फुलांचा सुगंध तुम्हाला तर माहीतच असेल की किती दरवळणारा असतो। तर मग म्हटलं चला ह्याच्यापासून आपण काहीतरी बनवूयात। तर आज आपण बघणार आहोत या सुगंधित अशा सोनचाफ्याच्या फुलांची धूप। अगदी घरातल्या असलेल्या साहित्यात आपण हे बनवणार आहोत। तर आता पहा, मी इथं जेवढी फुलं निघलीत तेवढी काढून घेतलीत। आता ह्या फुलांना काय करायचं, आपल्याला पाकळ्या काढून घ्यायच्या आणि आपण हे सुकवून घेणार आहोत। फक्त ह्यातले सगळे आतलं देठ वगैरे जे असतं तुरा ते सगळं ठेवायचं, कारण त्यात सुगंध असतो। आणि तुम्हीच याचऐवजी मैत्रिणींनो आपली पूजेची जी फुलं असतात त्यापासूनही धूप बनवू शकता। सेम प्रोसेस आहे, फक्त इथं मी स्पेशल सोनचाफ्याची फुलं घेतलीत। आता 4 ते 5 दिवस मी याला छान कडकडीत असं सुकवून घेतलंय। हे छान असे कडक पाकळ्या झाल्यात ह्याच्या, म्हणजे आपली धूप ही छान बनते। तर अशा पद्धतीने कडक पाकळ्या होईपर्यंत आपल्याला याला सुकवून घ्यायचं आहे। आणि हो, आज चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर एकदा चॅनलला भेट द्या। व्हिडिओज आवडले तर सबस्क्राईब जरूर करा। आता हे जे फुलांच्या पाकळ्या आहेत आपल्या छान वाळवून घेतलेल्या, त्या एका भांड्यात काढून घ्यायच्या। आता ह्यामध्ये काय करायचं, आपल्या घरी असलेले जे चुलीतले कोळसे असतील किंवा विकती हल्ली बाजारात मिळतात ते घ्यायचे। 5-6 कोळशांचे असे मीडियम साईजचे तुकडे आपल्याला यात टाकायचे आहेत। म्हणजे कसं असतं, धूप पेटण्यासाठी याचा उपयोग होतो। आणि 5-6 आपल्या कापुराच्या वड्या ह्यात टाकायच्यात। कापूर कसा चांगला असतो, आता पावसाळ्याचे दिवस आहेत, घरात कापूर जाळणे चांगलं असतं, तर धूपच्या मार्गाने आपण ते त्यात टाकू शकतो। आता काय करायचं, हे सगळ्या जिन्नसांना मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायचं आणि आपण याची पावडर करणार आहोत। मिक्सरच्या भांड्यात टाकताना आपण जेवढा लॉट घेतला आहे त्याच्या हिशोबाने आपल्याला यात 1 ते 2 चमचे गव्हाचं पीठ घालायचं आहे। गव्हाचं पीठ कशासाठी, की जी धूपला जी आपण बनवताना त्याला एक टेक्स्चर, त्याला बॉन्डिंग येण्यासाठी आपण यात गव्हाचं पीठ घालणार आहोत। तर इथं आपलं सगळं मिश्रण असं छान बारीक करून झालं आहे। कोळशामुळं याला आपला काळा रंग आला आहे। तर यात काय करायचं, 1 चमचा आपलं मध टाकायचं। मध घातल्यावर मस्त मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर आपण यात साजूक गाईचं तूप घालणार आहोत। तर तुपामुळे काय होतं, आपल्याला आपल्या ज्या धूपच्या वड्या असतात त्या वळवण्यास मदत होते आणि धूप पेटण्यासही मदत होते। आणि तुम्ही पाहाल की कधी आपली फुलवात असो काही असो, तुपाची असलेली घरात आपण ती प्रज्वलित केली हे चांगलंच असतं। म्हणून धूप बनवताना साजूक तुपाचा नक्की वापर करा। आणि आता याला आपल्याला छान जसं आपण पीठ मळून घेतो तशा पद्धतीने मळून घ्यायचं आहे। यात जर तुम्हाला थोडंसं कोरडेपणा वाटत असेल तर तुम्ही मध आणि तूप घालू शकता। जसं आपल्याला आपली जी धुपेची वडी असती तशी जोपर्यंत होत नाही तोपर्यंत तुम्ही यात मध किंवा तूप हे करा, पण खूप इझिली होतं। थोडंसं तूप लागतं, बाकी काही नाही। तुम्ही बघू शकता आपलं मिश्रण छान ओलसर असं झालं आहे। तर आता याला काय करायचं, आपल्याला ज्या शेपची धूप हवी आहे त्या पद्धतीने तुम्ही करू शकता। हल्ली बाजारात अशा छोट्या छोट्या उभ्या आकाराच्या धूप मिळतात किंवा ज्या काड्यांच्या स्वरूपात असतात तशा केल्या तरीही चालतं। तर मी आता ही अशी करते, म्हणजे कधी आपल्याला एक पेटवायची म्हटलं तरी बराच वेळ छान घरात तिचा सुगंध दरवळत राहतो। तर इथं अगदी मार्केटमध्ये मिळती तशा प्रकारे आपली धूपची वडी तयार झाली आहेत। आता इथं मी ही फक्त सोनचाफ्याची फुलं वापरली, तर तुम्ही कधी तुमच्या घरात एखादी पूजा झाली तर त्याचे हार फुलं जे असतात त्याचंही करू शकता। उगाच पाण्यामध्ये टाकून पाण्याचं प्रदूषण सगळं ते करण्यापेक्षा असे उपाय खूपच चांगले। तर आता ह्या धूपवड्या काय करायच्या, आपण 1 ते 2 दिवस थोड्याशा सुकून घेणार आहोत। अगदी उन्हात ठेवण्याची गरज नाही, परंतु जिथं थोडंसं कोरडं किंवा येत असेल तिथं तुम्ही हवेशीर ठिकाणी ह्या ठेवा। 2 दिवसानंतर आपण याला वापरायला काढणार आहोत। 2 दिवस सुकून घेतल्यानंतर इथं आपल्या धूपच्या वड्या अशा थोड्या कोरड्या फॉर्ममध्ये झाल्या आहेत।
आता एका छोट्याशा प्लेटमध्ये आपण बनवलेली धूपची वडी ठेवून आपण ती पेटवून घेणार आहोत। तुम्ही बघू शकता अगदी मार्केटमधली जशी धूप असती त्याच पद्धतीने हिने छान पेटी घेतलाय, छान याचा सुगंधही येतोय। म्हणून ह्या अशा सिंपलशा साध्या गोष्टी वापरून आपण घरच्या घरी देवासाठी आपली धूप बनवू शकतो। तुम्ही बघू शकता छान असा याचा धुरी सुटलाय आणि वासही खूप सुंदर येत आहे। जसं अगदी आपला सोनचाफ्याचा थोडा त्यात कापुराचाही स्मेल येतोय, पण तो आता सध्या वातावरणासाठी चांगला आहे। आता हे आपल्या बाकीच्या धूपचं काय करायचं? कधीही बघा काही स्वीटसाठी अशा पद्धतीचे चपट्या शेपचे कंटेनर आपल्या घरी येतात, तर त्याला काय करायचं, त्यामध्ये ह्या आपण ज्या धूप घेतल्या आहेत त्या ठेवून घ्यायच्या। म्हणजे अगदी जसे आपण बाजारातनं विकत आणलेले धूपचे पॅकेट्स असतात अगदी तसे हे राहतात आणि बॉक्समध्ये ठेवल्यानंतर हे छान महिनोन-महिने आपल्या धूप व्यवस्थित त्यांचा फ्रेग्रन्सही चांगला राहतो आणि कधीही देवाला आपण स्वतः बनवलेली धूप लावली तर त्याचा आनंद हा काही वेगळाच असतो। म्हणून बघा, व्हिडिओ आवडला असेल तर एकदा नक्की घरी ट्राय करा आणि व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद।